मित्रांनो, तुम्हाला सुद्धा कॅनवामधून लोगो, थंबनेल, डिझाईन, पोस्टर बनवायचे असतील तर आपण कशा प्रकारे बनवायचे हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रथम कॅनवा हे ॲप ओपन करा. यामध्ये तुम्हाला यूट्यूब थंबनेल, सोशल मीडिया, व्हिडिओज, प्रेझेंटेशन हे ऑप्शन दिसतील. यामध्ये यूट्यूब थंबनेल या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे थंबनेल येऊन जातील. यामध्ये तुम्ही कोणतेही थंबनेल सिलेक्ट करून त्यामध्ये खूप सारे चेंजेस करू शकता. तुम्ही तुमचे स्वतःचे थंबनेल अशा प्रकारे क्रिएट करू शकता. ते कशा प्रकारे एडिट करायचे हे आपण पाहणार आहोत. यामध्ये खूप सारे चेंजेस तुम्ही करू शकता. फॉर एक्झाम्पल तुम्ही टेक्स्ट चेंज करू शकता. यामध्ये असलेले फोटो चेंज करू शकता. खूप साऱ्या फॉन्ट वापरू शकता. अशा प्रकारे तुम्ही फक्त 2 मिनिटांमध्ये थंबनेल बनवू शकता. यामध्ये आणखीन खूप सारे फीचर आहेत. यामध्ये पोस्टर, बॅनर, लोगो, डिझाईन, पोस्टर मटेरियल हे कशा प्रकारे एडिट करता येईल याची माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओला लाईक करा, फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, आपण असेच नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो, ज्याचा की तुम्हाला फायदा होऊन जाईल. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलला सबस्क्राईब करा.